सुकृताची जोडी बौद्ध सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली आवडे तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा म्हणून विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली आवडे म्हणून विठ्ठली आवडे तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा तो हमारा बबरवा तो हमारा बबरवा तो हमारा बबरवा तो हमारा बबरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा सेव सुखाचे आगरा सर्व सुखाचे आगरा सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर सेव सुखाचे आगरा सर्व सुखाचे आगरा सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवरा बाप रखुमा देवीवरा बाप रखुमा देवीवरा बाप रखुमा देवीवरा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा हे बाप रखुमा देवीवर बाप रखुमा देवीवर बाप रखुमा देवीवर बाप रखुमा देवीवर विठ्ठल बरवा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो विठ्ठल बरवा तो विठ्ठल बरवा जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी जय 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 जय राम जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम हॅलो आवडे देवासी तो ऐका प्रकार देवासी तो ऐका प्रकार
आवडे देवासी तो ऐका प्रकार देवाचे तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन नामाचा उच्चार रात्र दिन नामाचा उच्चार रात्र दिन आवडे देवासी तो ऐका प्रकार आवडे देवाचे तो ऐका प्रकार आवडे देवासी तो ऐका प्रकार आवडे देवाचे तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन नामाचा उच्चार रात्र दिन नामाचा उच्चार रात्र दिन तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा तुळशी माळ गळा भोगी चंदन टिळा आळगळा गोपी चंदन टिळा तुळशी माळ गळा भोगी चंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवा हृदय केवळा वैष्णवाचा हृदय केवळा वैष्णवाचा आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी अन नाही निर्धारी अनाई साधन निर्धारी अनाई तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा माळ गळा गोपी चंदन टिळा तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा माळ गळा गोपी चंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा हृदय कळवळा वैष्णवाचा हृदय कळवळा वैष्णवाचा एका जनार्दनी ऐसा जाचा नेम एका जनार्दनी ऐसा जाता नेम एका जनार्दनी ऐसा जाचा नेम जनार्दनी ऐसा जाता नेम तो देवा परम पूज्य जगी तो देवा प्रमाण पूज्य जगी तो देवा प्रमाण पूज्य जगी तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा माळ गळा गोपी चंदन टिळा तुळसी माळ गळा गोपी चंदन तुळशी टिळा माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा हृदय कळवळा वैष्णवाचा हृदय कळवळा वैष्णवाचा धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये टाळी वाजवा सर्वांनी भजन करा धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये बार कुमार धोबार घुमाये थांबा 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 विठ्ठल विठ्ठल सर्वांनी टाळी वाजवा भजन करा विठ्ठल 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 कुंडली कवरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव श्री ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय शांती ब्रह्म एकनाथ महाराज उमापती महादेव की जय पवनसुत हनुमान की जय आवडे देवासी तो ऐका प्रकार आवडे देवासी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा आषाढी आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा एका जनार्दनी
ऐसा ज्याचा नेम एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम तू देवा परम पूज्य जगी तुळसी माळ गळा गोपी चंदन ट्या हृदय कळवळा वैष्णवांचा विठ्ठल विठाला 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 समचरण सरोजा साधुला पदावा जगननीत पारिम मंडनम मंडनानां तरुण तुलसी माला कैधरो जनेत्र सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि पाण्डुरंग करो प्रथम नमः पाण्डुरंग करो प्रथम नमः Hey!
संतांची त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरे. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्री गुरुचरण सरोज रजा निज मन मुकुरो सुधारी. वरणो रघुबर विमल जसो जोदायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या दे मोहि हरहु कलेश विकार. हे दुख भंजन मारुति नंदन. हे दुख भंजन मारुति नंदन. सुन लो मेरी पुकार पवन सुत बिनती बारंबार. पवन सुत बिनती बारंबार. हे दुःख भंजन मारुती नंदन. हे दुःख भंजन मारुती नंदन. सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार. पवन सुत विनती बारंबार. अष्ट सिद्धिनो निधि के दाता दुखियों के तुम भाग्य विधाता. अष्ट सिद्धिनो निधि के दाता दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सवारे. सिया राम के काज सवारे. कर दो खो से पार पवन सुत विनती बारंबार. पवन सुत विनती बारंबार. हे दुःख भंजन मारुती नंदन. हे दुःख भंजन मारुती नंदन. सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार. पवन सुत विनती बारंबार. राजा राम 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 सीता राम राम राम. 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 राजा राम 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 सीता राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा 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 राम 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 सीता राम राम राम. राम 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 सीता राम. राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम. श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत विठ्ठल. विठ्ठल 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 आवडे देवासी तो ऐका प्रकार. आवडे देवासी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिन
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त वैराग्याची महामूर्ती. काय बोला माहिती का विको कमी कर त्याचा विको कमी कर त्या माईकचा यायला राहू दे त्याचा कर कमी तुमच्या हिशोबाने. हरी हरी हा जो इको येतो ना हा कमी करा. कमी कर आणि कमी कर. हरी सगळाच गेला आता. थोडा एकदम हरी हरी बस हरी. इथं आपल्याला बेस पाहिजे. बेस बेस हा इको नाही पाहिजे. हरी हरी. हा बरं प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महान भगवत भक्त असणारे शांतीचे सागर शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज यांचा 4 चरणाचा भगवंताची आवड सांगणारा उत्कृष्ट असा अभंग आज इथे चिंतन रूपी सेवेकरिता निवडला माईबाप. अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे अल्पासा परिहार देणं आवश्यक असतो. तो म्हणजे असा की जगत चालक जगाचा नियंता परमपिता अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक भगवान परमात्मा की ज्या प्रभूच्या इच्छेने कृपा आशीर्वादाने आपण करत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मैबाप खरं तर त्या भगवान परमात्माच्या इच्छेशिवाय काहीच होऊ शकतं का? काहीच होऊ शकत नाही. तुम्ही बोलत नाहीत का? डोंगरगावच्या मावले हो बोलतात ना तुम्ही? बोलत नाहीत का तुम्ही? काही होऊ नये असा प्रतिसाद देत जा. चला त्या ठिकाणी भगवंताच्या कृपा आशीर्वादाने इच्छेने आपला होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह खऱ्या अर्थाने बऱ्याच दिवसापासून आपला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि आपल्या सर्वांना त्या ठिकाणी मला सांगा आता तुम्हाला मी काही नवीन आहे का? आहे का? नाही. अशी पण नवीन नाही पण कीर्तनात पण नवीन नाही ना. पाहिलं तुम्ही इथून मागे ही मला. त्याच्यामुळे असं रिलॅक्स बसा. असं टेन्शन अख्ख्या गावाचं तुमच्याच डोक्यावर येऊन पडले असं अजिबात बसू नका. खरंच थोडंसं स्माईल हसा. मी समजू शकते तुम्ही शेतातून कापूस वगैरे वेचून आलायत काम करून आलायत हरकत नाही. पण तरी सुद्धा आपल्याला फार वेळ काही सेवा करायची नाही आहे. 1 तास जास्तीत जास्त फक्त 1 तासापुरतं तुमचं तण मन धन सगळं त्या ठिकाणी इकडे असू द्यात. कळालं ना माझी भाषा? चला असो सालाबाद प्रमाणे याही वर्षी आपला हा असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहातली माझ्याकडे आलेली ही 3य दिवसाची कीर्तन रूपी सेवा खऱ्या अर्थाने अरे वा क्या बात आहे. खऱ्या अर्थाने बऱ्याच दिवसापासून म्हणण्यापेक्षा आपल्या या सप्ताहाला 1 नाही 2 नाही 3 नाही तर सलग 28 वर्ष झालं डोंगरगावातील त्या ठिकाणी माणसं हा सप्ताह तेवढ्याच तण मन धनाने करता. एकदा सर्व ग्रामस्थांसाठी जोरदार टाळी वाजवा. अगदी सुंदर क्या बात आहे. खरंच अगदी दृष्ट लागेल एवढ्या सुंदर स्वरूपाचा त्या ठिकाणी तुम्ही सप्ताह भगवंताचं नामचिंतन असेल. सगळेच जी काही आपली दिनचर्या आहे सकाळी आपण ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण त्या ठिकाणी करत आहोत आणि त्या ठिकाणी रामायणही आहे. नंतर वाचक आणि सूचक बरोबर बोलते ना? आहे ना? हा काय माहितीये का? हा बरोबर. खऱ्या अर्थाने ज्यांच्याकडून आपण ज्ञानेश्वरी पारायण जे आपल्याकडून करवून घेतात असं मी म्हणेल आमचे विष्णू बाबा. आणि खरं तर मला सांगायला आनंद वाटेल की मी ही माझ्या आयुष्यातलं पहिलं पारायण ज्ञानेश्वरीचं जर कुठं केलं असेल बाबा तर डोंगरगावमध्येच केलेलं आहे आणि ते पण बाबांच्याच सानिध्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. अगदी आमचे श्री हरिभक्ती पारायण अगदी वयाने ज्येष्ठ असणारे आणि ज्ञानाने सुद्धाच तेवढे श्रेष्ठ असणारे श्री हरिभक्ती पारायण मला गुरुस्थानी आहेत. आमचे श्री विष्णू बाबा असतील आपल्या गावचेच आहेत. बाबांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा सर्वांनी. बाबांचेही मी मनापासून धन्यवाद मानते की आपण अगदी मनाचा मोठेपणा करून त्या ठिकाणी कीर्तनासाठी उपस्थित आहात. आपल्यालाही धन्यवाद. खऱ्या अर्थाने
सर्वच त्या ठिकाणी अगदी तुम्ही ज्यांच्या मुखारविंदातून रामायण वाचक आणि सूचक ज्यांच्या मुखारविंदातून करताय, जे वाचन करत आहेत, असे असणारे श्री हरिभक्तीपरायण अच्युतजी महाराज पवार त्या ठिकाणी आमचे बाबा आहेत, बाबांनाही धन्यवाद. आणि जे सूचक करत आहेत असे असणारे श्री हरिभक्तीपरायण सर्जेरावजी महाराज गिरी डोंगरगावकर, आमच्या त्या ठिकाणी वाचक आणि सूचक या दोन्ही महाराज मंडळींसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा, की आपल्याला त्या ठिकाणी रामायणाचं ते सांगत आहेत, रामायण कथा सांगत आहेत. आणि खऱ्या अर्थाने आजची ही माझ्याकडे आलेली तृतीय दिवसाची कीर्तन रूपी सेवा तुम्हाला सांगेन बघा. आणि तिसऱ्या दिवसाची चिंतन रूपी सेवा आहे, कीर्तन रूपी सेवा आहे, पण ज्यांच्यामुळे आज येण्याचा योग मला इथे प्राप्त झाला असे असणारे त्या ठिकाणी सर्वच ज्यांनी मला बोलवलं, खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आज त्यांच्याकडे आजचं काही जेवढं अन्नदान होतं ते अन्नदान त्या ठिकाणी आमच्या तिन्ही यजमानांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मैबाप त्या ठिकाणी अगदी तण मन धनाने जे काही लागेल प्रत्येक गोष्टीपाशी सक्रिय त्या ठिकाणी गाव तर आहेच, मी गावाला नाही म्हणत नाहीये, पण एक समोर येऊन त्या ठिकाणी एका दिवसाचं अगदी अन्नदान असेल, चिंतनाची कीर्तनाची सेवा असेल, त्याचं सर्व जे काही असेल त्याचा जो खर्च उचलतात असे असणारे त्या ठिकाणी आमचे श्री हरिभक्तीपरायण आमचे पांडुरंग बाबा शंकरराव जाधव आमचे बाबा आहेत. कुठे हा आमचे बाबा आहेत समोर, बाबांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा, जोरदार. असे असणारे खऱ्या अर्थाने अगदी मामा आहेत, नात्यानेही मामाच लागतात. आणि त्याच्यानंतर जे आहेत आमच्या आजोबांचे त्या ठिकाणी अगदी खूप जवळचे मित्र असणारे, अगदी खूप ज्यांचा खूप सुंदर स्वभाव आहे असे असणारे श्री हरिभक्तीपरायण आमचे भीष्मा नाना फासाटे, आमच्या नानांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा, जोरदार. अगदी नाना सुद्धा आहेत. आणि खऱ्या अर्थाने माझ्यावरती अगदी मला मुलगी मानणारे असे असणारे, अगदी सुरुवातीपासून मला ज्यांनी खूप त्या ठिकाणी सपोर्ट करणं असेल, सगळ्या गोष्टी असतील. कारण माझं पहिलं कीर्तन जर कुठं झालं असेल तर डोंगरगावमध्येच झालेलं आहे. आणि ते त्या ठिकाणी आमचे शंकर काकांनी त्या ठिकाणी माझ्याकडून सेवा करून घेतली होती. अगदी माझ्यावरती मुलीसारखं नितांत प्रेम करणारे आमचे श्री हरिभक्तीपरायण आमचे शंकर काका आहेत. आमच्या काकांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळी वाजवा. सर्वच त्या ठिकाणी अन्नदाते आहेत, 7 दिवसातील अन्नदाते आहेत. सर्वच त्या ठिकाणी सांगू तुम्हाला, त्या ठिकाणी ते चटया टाकणाऱ्यापासून तर जेवणाला, आपल्या भोजनाला वाढण्यापर्यंत, ते चिंतक कीर्तनाला येण्यापर्यंत अगदी जेवढी जी काही कामं आहेत ती सगळी कामं त्या ठिकाणी आपण समस्त ग्रामस्थ मंडळी करत आहात. मैबाप हे आपण करत आहात असं जरी आपल्याला वाटत असलं तरी हे आपण करत नाही आहोत. माझी भाषा कळते ना? आपल्याला जरी वाटत असलं की आपण हे करत आहोत तरी हे आपण करत नाही आहोत. का? कारण करता करविता कोण आहे? तो आहे. आणि तुम्हाला सांगेन बघा की अगदी तुमच्याकडून ही सेवा त्या ठिकाणी घडते, तर ही सेवा उगाच घडत नाही. तुमच्या मायबापांनी काहीतरी पुण्य केलं असावं आणि त्या पुण्याचं कुठेतरी आपण ते पुण्य आणि त्या पुण्याच्या मोबदल्यामध्ये तो भगवान परमात्मा आपल्याकडून ही त्या ठिकाणी अन्नदान असेल, ज्ञानदान असेल, जे काही असेल, ही सगळी सेवा तो परमात्मा आपल्याकडून करून घेत आहे. अगदी हनुमंतरायांच्या दरबारामध्ये आपला हा चालू असलेला त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह त्या ठिकाणी अगदी सुंदर असं आयोजन, नियोजन, संयोजन सगळंच आहे बघा. त्या ठिकाणी आपण सर्व आहात, आपल्या सर्वांना मी धन्यवाद देते. आणि त्या ठिकाणी माझ्या कीर्तन रूपी सेवेकडे कीर्तनालाच त्या ठिकाणी प्रारंभ करते. पण तत्पूर्वी बघा, कीर्तन अशी गोष्ट आहे की ते एकटा कीर्तनकारी येऊन काहीच करू शकत नाही. म्हणून आज जे मला चिंतन म्हणजे कीर्तन रूपी सेवेसाठी साथ करण्यासाठी जी महाराष्ट्रातील नामांकित महाराज मंडळी जी मला आज इथे लाभलेली आहेत, असे असणारे आपण सर्व श्री हरिभक्तीपरायण मंडळी असतील. खऱ्या अर्थाने आपल्या गावचं वैभव, आपल्या गावचं रत्न असणारे श्री हरिभक्तीपरायण आमचे माधवरावजी अण्णा आहेत, अण्णांनाही धन्यवाद. आमच्या गावचे श्री सोमनाथजी महाराज आहेत, महाराजांनाही धन्यवाद. श्री हरिभक्तीपरायण दिलीप महाराज का? गिरी महाराज. हा, गिरी महाराज असतील श्री हरिभक्तीपरायण. सांगा मला पटापटा, घेते मी. हा, नांद्र्याचे बाबा असतील श्री हरिभक्तीपरायण, गावातलेच आहेत. अण्णा आहेत आमचे अगदी खूप ज्यांचा सुंदर कंठ आहे असे असणारे आमचे अरुण काका असतील, काकांनाही धन्यवाद. श्री हरिभक्तीपरायण गुलाब तात्या असतील, तात्यांनाही नमस्कार. अगदी श्री हरिभक्तीपरायण आपल्या परिसराचं वैभव असणारे आमचे सुनील बाबा आहेत, बाबांनाही धन्यवाद देते. आमच्या इथलचे खनपटे दादा बाबा आहेत, बाबांनाही धन्यवाद देते. श्री हरिभक्तीपरायण देवदास महाराज. हा, आमचे श्री हरिभक्तीपरायण देवीदास बाबा असतील, बाबांनाही धन्यवाद. आणि अगदी बाबांचा इतका सुंदर आवाज आहे, क्या बात आहे. बाबांचं नाव
हा सुरेश बाबा असतील, बाबांनाही धन्यवाद. श्री हरिभक्ती पारायण. रामदास बाबा, रोहिदास बाबा श्री हरिभक्ती पारायण. श्रीकृष्ण महाराज आणि आमचे विनेकिरी बाबा ताकदी तुकोबरायांच्या भूमिकेमध्येच उपस्थित आहेत. त्या ठिकाणी आपण सर्वच आहात. आमच्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवायची. आणि अगदी आमच्या सर्वांना जे का दमात वाजवत आहेत असे असणारे श्री हरिभक्ती पारायण, आपल्या परिसराचं वैभव असे असणारे आमचे मोठे बंधुराज श्री हरिभक्ती पारायण, आमचे मृदंग विशारद मृदंग अलंकार आमचे पवन दादा, आमच्या पवन दादांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. दादा आहेत, दादांनाही धन्यवाद देते. आपण सर्व आहात, आपल्या सर्वांनाही धन्यवाद देते. आणि उरलेल्या नियोजित वेळेमध्ये अभंगावरती मी चिंतन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. विठ्ठल विठ्ठल आणि अगदी आमचा आवाज जशाचा तसा तुमच्यापर्यंत जे पोहोचवत आहेत असे असणारे श्री हरिभक्ती पारायण आमचे तुळजाभवानी का, हा श्री हरिभक्ती पारायण आमचे जय तुळजाभवानी डेकोरेशन डोंगरगाव, त्या ठिकाणी अगदी सुंदर ज्यांची ऑपरेटिंग आहे आणि साऊंड सिस्टीम सुद्धा तेवढीच सुंदर आहे असे असणारे आणि ऑपरेटिंग पण खूप अप्रतिम करत आहेत दादा. दादांचं नाव अंकुश. खरं तर मला पाठवायला पाहिजे होते आतापर्यंत, पण काय करावं वयामानाने होते, लक्षात राहत नाही तेवढी नावं. त्या ठिकाणी आमचे अंकुश दादा असतील, दादांनाही धन्यवाद. त्यांचे जेवढी काही सहकारी मंडळी असेल, लक्ष्मण आहेत का दोन पलीकडचे लक्ष्मण दादा आहे. लक्ष्मण दादा एक आणि दुसरे हा लक्ष्मण दादा आणि अंकुश दादा. आमच्या लक्ष्मण दादांसाठी आणि अंकुश दादांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. अगदी सुंदर ऑपरेटिंग आहे दादा. जेवढं काही लागेल तेवढं द्या, म्हणजे बाकीचं काही नाही, फक्त आवाज देऊन टाका. अगदी सुंदर करताय ऑपरेटिंग, पण फक्त मला ना हे वातावरण असं आवाज गेला की असं भरगच्च वातावरण भरलं पाहिजे, एवढं करा जेवढं जमेल तेवढ्या प्रमाणात. विठ्ठल विठ्ठल अभंग हा शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांचा निवडलेला आहे. कुणाचा निवडला अभंग? बोला माऊल्यांना तुम्ही. बरं आज असं नाही की इथे काही आता तुम्हाला बोलू शकता ना, मी तुमच्या पार्टीतली आहे, बरं बोला जा, एवढं काही लाजायचं काम नसते. चला ऐका, अभंग कुणाचा आहे? शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराजांचा आहे. आणि शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज हे सामान्य नाही आहेत. अधिकार सामान्य आहे का? नाही. माईबाप सांगू तुम्हाला, या वारकरी संप्रदायाच्या मातीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक साधू संत मंडळी जन्माला आली, अनेक साधू संत मंडळी जन्माला आली, पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भरपूर आली, पण त्या प्रत्येक साधूचा, त्या प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. संत सांगतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, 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 जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेत, कैम धर्म त्यांचा झाला नारायण, कैम धर्म त्यांचा झाला नारायण. धर्म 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 पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक साधू संत मंडळींनी जन्म घेतला, पण माईबाप प्रत्येक साधूचा अधिकार त्या ठिकाणी वेगळा आहे. बघा, हा जो वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाचा एक सुंदर असा मुखवटा आहे. मुखवटा तर आहेच आहे, पण एक सुंदर अशी इमारत सुद्धा आहे. त्या इमारतीचं वर्णन श्री संत बहिणाबाई महाराज करतात. बहिणाबाई महाराज म्हणतात, ज्ञानदेवे रचिला पाया,